तर वळूया आपण मैदानाच्या आतमध्ये. होणारा सामना आजच्या गटातील शेवटचा सामना आहे. आजच्या दिवसातील दोन सर्वश्रेष्ठ संघ श्रीराम स्पोर्ट्स जांभूळपाडा वर्सेस जय गणेश वाफाळे. दोन्ही संघांना उपस्थित मायबाप क्रिकेट रसिक आणि आयोजक तसेच मान्यवरांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. पंचांचा इशारा येतोय, गेम ऑन. दोन्ही संघांना खूप खूप शुभेच्छा. ऑल द बेस्ट फॉर द बोथ टीम. शो द गुड गेम. पहिला चेंडू घेऊन षटकातील प्रतीक राईट आर्म ओव्हर द विकेटनं सज्ज होतोय स्ट्रायकर इनला हनुमान. पहिला चेंडू यावेळेस मात्र ऑन साईडच्या दिशेनं चांगल्या पद्धतीने चेंडूला खेळला आहे. डीपवर थोडंसं फंबल होते आणि जेव्हा जेव्हा अशा प्रकारे चुका होतात तेव्हा मात्र संधी होते फलंदाजाला अजून एक धाव जोडण्याची. दोन धावा या चेंडूवर मिळवल्या जात आहेत. अकाउंट ओपन केलं श्रीराम स्पोर्ट्स जांभूळपाडा संघाचं. या ठिकाणी सन्माननीय मंगलजी शेलार साहेब यांचं आगमन झालेलं आहे. शेलार कुटुंबियातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे, सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आहे. तर आदरणीय सन्माननीय मंगलजी शेलार साहेब आपला हार्दिक हार्दिक स्वागत. चेंडू हवेत होता, झेलची शक्यता होती. शॉर्ट स्क्वेअर लेगच्या ठिकाणी रिंगणाच्या आतमध्ये क्षेत्ररक्षक उभा होता परंतु झेल टिपता आलेलं नाहीये. सुदैव म्हणावं लागेल फलंदाज हनुमान पारधी याचं. चेंडू धरतीला दान होतोय, आयुष्यमान भव असा आशीर्वाद सर प्रतीक याच्या. नक्कीच दुसऱ्या चेंडूवर संधी चालून आलेली होती या हनुमान सारख्या एक खंद्या खेळाडूला बात करण्याची. तीन धावा फडकावर आहेत. बॅटिंग ऑर्डरचा जर विचार केला तर मागील सामन्यामध्ये या अजय विजय त्यानंतर सुरेश पारधी या सर्वच खेळाडूंनी आक्रमक फलंदाजी केली होती. सुरेश पारधी याने षटकार हॅट्रिक ठोकली. अजय याने तब्बल 27 धावा, विजयाच्या बॅटमधून 18 धावा आपण मागील सामन्यामध्ये पाहिल्या होत्या. तर या महत्त्वाच्या सामन्यामध्ये सुद्धा नक्कीच महत्त्वाची खेळी करणं खूपच गरजेचं असेल जांभूळपाडा संघासाठी. यावेळेस चांगला चेंडू आहे, जागेवरूनच खेळण्याचा प्रयत्न. फुटवर्क इथे मात्र पाळ मिळत नाहीये. बॅट्समॅन विजयाच्या माध्यमातून चेंडू निघून जातोय फलंदाजाला टाटा वैभव करत यष्टीरक्षकाच्या हातामध्ये निर्धावाच्या रूपाने. प्रतीक याने आतापर्यंत इम्प्रेसिव्ह गोलंदाजी केली आहे, अतिशय सुंदर गोलंदाजी त्याच्या माध्यमातून. तीन चेंडूंचा नक्कीच आतापर्यंत खेळ झालेला आहे. तीन धावा खर्च करतोय. पॉवर प्लेचं षटक मार्गस्थ. यावेळेस मात्र चेंडूला पाहिलं जाऊ दिलं, पंच निहाळतायत चेंडूची नक्कीच पिचिंग कुठे झाली आहे हे पाहण्यासाठी. पंच उमेश केणे नक्कीच पुढे गेलेले आहेत. बॉलचा इशारा येतोय, नो बॉलचा इशारा येतोय. स्क्रीनच्या बाहेर चेंडूची फेक गोलंदाज प्रतीक याच्या माध्यमातून पाहायला मिळते. फ्री हिटचा इशारा आलेला आहे. पुढचा चेंडू फ्री हिट, उघडा डोले पहा नीट. स्ट्रायकर इनला आहे विजय. फ्री हिट सामना करेल, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न परंतु वाईटचा इशारा येतोय. नक्कीच फ्री हिट या चेंडूपासून वाचण्याचा प्रयत्न करत होता गोलंदाज परंतु अतिरिक्त चेंडूची हाताळणी करतोय. एसट्यांना सोडून जाणारा हा चेंडू. दरम्यान अजून एक धाव एक्स्ट्राच्या रूपाने मिळतीये, ती म्हणजेच जांभूळपाडा संघाला. फ्री हिट कंटिन्यू असेल. स्ट्रायकर इनला एक धडाकेबाज धडाकेबाज खेळाडू विजय. डीप स्क्वेअर लेग आहे एक लॉंग ऑन सतीशाच्या रूपाने. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, त्याच अँगलनं निश्चितपणे गोलंदाजी होत आहे आणि तशाच प्रकारे कृती करून खेळण्याचा प्रयत्न फलंदाज विजय याचा केला जातोय. दर्शनी अशा पद्धतीची गोलंदाजी फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच जोरावरती धावफलकावरती आपण पाहतोय बिनबाद धावा झळकलेले आहेत पाच. समालोचन कक्षाच्या टोकाकडून जाताना गोलंदाज प्रतीक. ओहो हो, अजून एक चांगला चेंडू. अपील आहे, स्ट्रॉंग अपील केली जाते कॉट बिहाइंड साठी. विजय निश्चितपणे चेंडूच्या रेषेमध्ये जात नाहीये, जागेवरूनच खेळण्याचे प्रयत्न करतोय आणि वारंवार गोलंदाज मात्र ऑब्स्टिकच्या बाहेर चेंडू यॉर्कर ठेवण्याचा प्रयत्न करतोय. खूपच चांगली गोलंदाजी. वाईट यॉर्कर जवळजवळ होता आणि निश्चितच आपण पाहिलं तर फलंदाज वारंवार ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न करतो हे पाहिल्यानंतर खोलवर टप्प्याचे चेंडू हे मुख्य अस्त्र बनत आहेत प्रतीकचे. नक्कीच फलंदाजाच्या स्टान्सला ओळखलं आहे गोलंदाज प्रतीक याने. अप्रतिम गोलंदाजी, नेत्रदीपक गोलंदाजी साकारताना. पुढचा चेंडू राऊंड द विकेटनं, अजून एक दर्जेदार चेंडू. तशाच प्रकारे खेळण्याचा प्रयत्न पूर्णपणे या मागच्या पायाला नक्कीच वेगळा केला होता आणि अक्रॉस द लाईन ऑन साईड कडे खेळण्याचा प्रयत्न. अजून एक निर्धाव चेंडू, एकूण चार निर्धाव चेंडूची हाताळणी प्रतीक याने या षटकामागे केलेली आहे.
धाव फलकावर जर आपण पाहिलं तर न्यूनतम स्कोर श्रीराम स्पोर्ट्स जांभूरपाडा संघाचा 5 धावा बीटबाद अशी स्थिती. नक्कीच आपण जर पाहिलं तर आता कुटुंबाचं एकीकरण कधी होत असतं तर कुल देवतांचा कार्यक्रम असतो. कधी पण जर आपण पाहिलं तर तुळजापूरला जायला, कधी जेजुरीला जायला. पण आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी नितीन शेलार यांना धन्यवाद द्यावं लागेल, शेलार कुटुंबियांना, कारण कैलासवासी बबन शेलार स्मृतिचषक त्यांनी आयोजित केला आणि पूर्ण शेलार कुटुंब आपण पाहतो, वेगवेगळ्या भागात राहणारी ही सारी मंडळी आज या मंचावरती एकत्र आली, गावात परत एकत्र आली, जणू काही आपल्या कुलदेवतेचा कार्यक्रम आहे. या अशा पद्धतीनं शेलार कुटुंबियाला एकत्र आणण्याचं काम नितीन शेलार यांनी केलेलं आहे. स्पॉन्सरशी कुठल्याही प्रकारे आर्ग्युमेंट करू नका, खेळाडूंना विनंती असेल अन्यथा पॅनलाइज करण्यात येईल. आणि या थोडं फास्ट खेळायचं आहे, स्पीडअप करा गेम, विनंती असेल. 20 मिनिटामध्ये 4 षटकं पूर्ण करायची आहेत. अप्रतिम 12 प्रतीक याचा पाया मिळतो आहे आणि या दुसऱ्या षटकासाठी मात्र गोलंदाज प्रथमेश बॉलिंग मार्कवर सज्ज होतोय. प्रथमेश या गोलंदाजाने मात्र मागील सामन्यामध्ये या ढोळे संघाच्या आतिश घोडविंदे या खेळाडूला बाद केलं होतं. तोच गोलंदाज येथे मात्र बॉलिंग मार्कवर पाहायला मिळतोय. व्हाईटचा इशारा, पहिला चेंडू एक्स्ट्रा येथे मात्र हाताळतोय. व्हाईट चेंडू अर्थात एक्स्ट्रा एनर्जी, एक्स्ट्रा ऑर्डिनरी, एक्स्ट्रा एफर्ट आणि ते पाहायला मिळतंय गोलंदाज प्रथमेश याच्या माध्यमातून. एक्स्ट्राच्या रूपाने संघाची धावसंख्या पुढे सरकते 6 धावा. दूरदूरवर पसरवलेलं क्षेत्ररक्षण वाफळ संघाच्या माध्यमातून. बॅटच्या मधोमध आहे, उंची सुद्धा जास्त आहे, अंतर मिळेल का? मिड विकेटच्या डोक्यावरून चेंडू सीमारेषा पलीकडे जातोय. पहिला षटकार बडा संघासाठी. या हंगामाचा जर विचार केला तर हनुमान पारधी थोडासा आउट फॉर्ममध्ये असलेला खेळाडू आहे, परंतु या महत्त्वाच्या सामन्यामध्ये त्याचा नक्की चालणं खूपच गरजेचं आहे. आणि हनुमान निश्चितपणे जेव्हा चालतो तेव्हा तो बरसतो आणि जेव्हा तो बरसतो तेव्हा गोलंदाज मात्र त्याला बाद करण्यासाठी तरसतो. तशा प्रकारचा खेळ मैदानाच्या आतमध्ये निश्चित पाहायला मिळेल. प्रेक्षकांची सुद्धा हळूहळू गर्दी या क्रिकेट ग्राउंडवर होताना दिसते, कारण अखेरचे काही सामने या स्पर्धेतील शेष आहेत. पुढचा चेंडू घेऊन ना गोलंदाज प्रथमेश ओर द विकेटनं अजून एक सुरेक फटका. हाय अँड हँडसम U6. जिंकणं खूपच महत्त्वाचं आहे, कारण या स्पर्धेचा नक्कीच ही ट्रॉफी आम्हाला गावभर अभिमानाने फिरवणारी ट्रॉफी आहे आणि ती जिंकण्यासाठी मात्र मैदानाच्या आतमध्ये 100% देण्याचा प्रयत्न असेल, कारण ही ट्रॉफी जर आता जिंकता आली नाही तर 1 वर्ष मात्र वाट पाहावी लागेल. आणि 1 वर्ष म्हणजेच 365 दिवस, 52 आठवडे, 8760 तास आणि 525,600 मिनिटं, तर एवढा वेळ मात्र संघाला वाट पाहावी लागेल. नक्कीच आपण जर पहिले 10 फलकावर 10 धडकल्या 18 या संपूर्ण स्पर्धेमध्ये अतिशय मोलाचं योगदान जर असेल तर ते अक्षय भास्कर राऊत यांच्याकडनं आम्हाला ट्रॉफी लाभलेली त्यांचंही आहे, शशिकांत जाधव यांच्याकडनं कॅप लाभले त्यांचं आहे. आणि पूर्णपणे आपण प्रत्येक मॅन ऑफ द मॅचच्या मानकरी खेळाडूला गोड भेट देणारे जे अनिल राऊत आहेत, त्यांनी आपल्या ज्येष्ठ बंधूच्या म्हणजे कैलासवासी अविनाश चंद्रकांत राऊत यांच्या स्मरणार्थ गोड भेट दिलेली आहे. तर अनिल राऊत यांचंही या स्पर्धेमध्ये मोलाचं योगदान आहे. बंटी राऊत असतील यांचंही मोलाचं योगदान आहे, कारण त्यांच्याकडनं मिरिंडा मिळालेला आहे. आणि महेश पुंडलिक भोईर यांच्याकडनं अतिशय सुरेख गिफ्ट टेम्पर आहे, म्हणजे याही सन्माननीय आमचे जे दाते आहेत त्यांचंही अतिशय मोलाचं योगदान. पुढचा चेंडू ओर द विकेटनं पुन्हा एकदा फुल टॉस आहे, गॅपमध्ये खेळण्याचा प्रयत्न, फटका फसलाय डीप स्पेअर लेगच्या दिशेनं, कुठल्याही प्रकारची चूक घडत नाहीये क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून आणि हनुमान पारधी याला परतावं लागतंय माघारी. हर चमकने वाली चीज सोना नाही होती. प्रत्येक चेंडूवर आपण मोठा फटका खेळू शकत नाही. बॅक टू बॅक 2 षटकार ठोकले होते, त्यानंतर मात्र संयमाने सुद्धा खेळता आलं असतं, परंतु मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इंटेन्शन पाहायला मिळालं हनुमानाचं आणि
नक्कीच तंबूचा रस्ता त्याला मात्र गाठावा लागला. संघाची धावसंख्या जर आपण पाहिली तर 18 धावा फलकावर झालेली आहे. अतिशय महत्त्वाचा सामना आहे आजच्या गटातील. हे सर्वश्रेष्ठ दोन संघ एकमेकांसमोर अंतिम तीन मध्ये दाखल होण्यासाठी लढत आहेत. निश्चितच अतिशय सुरेख अशा रीतीने स्पर्धेचं आयोजन जे आपल्या पाहायला मिळतंय आणि या स्पर्धेचा आनंद आपण घेत आहोत. कैलासवासी बबन शेलार यांच्या स्मृतीला अभिवादन करणारी कार्तिक स्पोर्ट्सच्या वतीनं या स्पर्धेचं आयोजन आहे आणि कार्तिक स्पोर्ट्सचं जे काही योगदान आहे ते 100% या ठिकाणी यशस्वी होत आहे. बऱ्याच योजना आखल्या जात आहेत कारण सुरेश पारधी पुन्हा एकदा मागच्या क्रमांकावर पाहायला मिळतोय. प्रतीक यांनी एक चांगला खेळाडू बाद केलाय हनुमान पारधी नावाचा. इथे मात्र तिसऱ्या क्रमांकावर महत्त्वाची जागा संघाची घेण्यासाठी अजय येतोय. मागील सामन्यातील हिरो मोठा फटका विजयाच्या बॅट मधून क्षेत्ररक्षक फक्त प्रेक्षकाच्या भूमिकेमध्ये. षटकार आणि संघाची धावसंख्या मात्र उधळती आहे. 24 धावा 24 रन ऑन दी बोर्ड, लॉस ऑफ 1 विकेट. या षटकाचा जर विचार केला तर आत्तापर्यंत 3 षटकार ठोकले गेलेत प्रथमेश याच्या. या षटकामागे 19 धावा खर्च करतोय. अजून 2 चेंडूंचा खेळ शिल्लक. खूपच खर्चिक आणि महागडं असं षटक जय गणेश वाफाळे संघासाठी. विजय स्ट्रायकर इनला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. चेंडूवर नजर नव्हती. चेंडूवर नजर असणं खूपच गरजेचं आहे. नजर हटी दुर्घटना घटी असं म्हटलं जातं. क्रिकेटचा खेळ जर सर म्हणायचं झालं तर पददालित्य आणि नजरेचा हा खेळ आहे म्हणून या खेळाकडे पाहिलं जातं. नक्कीच मला वाटतं बॅटची कडा घेऊन चेंडू एसटी रक्षाच्या हातामध्ये आला होता मात्र चेंडू हातातून निसटलेला आहे. एक चांगला चेंडू इथे मात्र पाहायला मिळतोय या प्रथमेश याच्या माध्यमातून. पहिल्या षटकामागे फक्त 5 धावा प्रतीक याने खर्च केल्या परंतु एक तुम्हारी एक हमारी अशा प्रकारचा खेळ पाहायला मिळतोय. हे षटक पूर्णतः जांभूळपाडा संघाच्या बाजूने. इथे चेंडूला पाहिलं निहाळलं आणि जाऊ दिलं यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. पंचांशी या कुठल्या प्रकारचा आर्ग्युमेंट करू नका विनंती असेल. अगदी ॲक्युरेट पंचगिरी आत्तापर्यंत आपण पंचांची पाहिलेली आहे आणि पंच खऱ्या अर्थानं क्रिकेटच्या खेळातील न्यायमूर्ती समजलं जातं. जे न्यायदानाचं काम मैदानाच्या आतमध्ये करत असतात ऑफिशियल पंच आहेत MCA मान्यताप्राप्त पंच आहेत. आणि इथे मात्र निर्धाव चेंडू पूर्व अनुमान चुकीचा ठरतोय अजय याचा. 2 षटकांची समाप्ती होते. संघाची धावसंख्या धावफळकावर 25 धावा 1 गडीबाद. प्रथम फलंदाजी करताना या महत्त्वाच्या लढतीमध्ये जांभूळपाडा संघ. क्षेत्ररक्षण ताबडतोब लावून घ्या विनंती असेल. वाफाळे संघाच्या खेळाडूंना जास्त वेळ खर्च करू नका. 20 मिनिटांमध्ये आपल्याला 4 षटकं पूर्ण करायची आहेत. आयोजकांचा नक्कीच एक विनंती आहे कळकळीची विनंती आहे स्ट्रिक्टली वॉर्निंग आहे. खेळ त्वरित सुरू करायचा आहे. निश्चितच या स्पर्धेमध्ये कैलासवासी बबन शेलार स्मृती चषकामध्ये प्रथम पारितोषिक आम्हाला नितीन शेलार यांच्याकडनं लाभलेला आहे. प्रसिद्ध उद्योगपती 51,000 रुपयाचा द्वितीय प्रादेशिक श्रीयुत महेश सुदाम राऊत यांच्याकडनं लाभलेला आहे. सर वेळेची किंमत करा कारण वेळेची किंमत जर विचारायची असेल तर नुकताच नापास झालेला विद्यार्थी त्याला वर्षाची किंमत विचारा. नक्कीच एका मिनिटाची किंमत विचारायची असेल तर नक्की ज्याची ट्रेन नुकतीच सुटली आहे त्या नक्कीच प्रवाशाला विचारा एका मिनिटाची किंमत. एका सेकंदाची किंमत जर विचारायची असेल तर नुकताच अपघातामध्ये जो वाचला आहे त्याला एका सेकंदाची किंमत विचारा. आणि एका मिली सेकंदाची किंमत विचारायची असेल तर नक्कीच जो ऑलिम्पिक स्पर्धक आहे ज्याला सुवर्ण पदक न मिळता रजत पदक मिळालंय त्या नक्कीच स्पर्धकाला विचार. तर फास्ट खेळा विनंती असेल. यस गायकवाड सर नक्कीच पुढील 2 षटकांचं धावतं समलोचन आपल्यासमोर घेऊन येतात. धन्यवाद. नक्कीच यूट्यूब लाईव्हचं प्रक्षेपण आपल्या पाहायला मिळते दिनेश मारुती भोईर यांच्याकडनं. त्याचप्रमाणे तिन्ही फॉर्मेटमध्ये आपण जो मॅन ऑफ द सिरीजचा मानकरी त्याला कूलर तसेच उत्कृष्ट फलंदाज गोलंदाजाला कूलर प्रशांत भोईर यांच्याकडनं. नक्कीच सुरेख चेंडू तेवढा सुंदर प्रहार एका टप्प्याच्या सहाय्यानं चेंडू लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक उचलतोय कारण गोलंदाजा डोक्यावरनं हा चेंडू धाडला होता. 1 धाव मिळते 1 धावीच्या जोरावरती धाव फलकावरती धाव झळकत आहेत. 26 धावा पहिल्या षटकात केवळ 5 धावा पुढच्या षटकात 20 धावा. त्याच्यानंतर गोलंदाजी करतोय रोशन पहिल्याच चेंडूवरती 1 धाव 26 धावा धाव फलकावरती. एक बाद 26 धावा
दरम्यान पुढचा चेंडू रोशन गोलंदाजी करेल. निश्चितच सुरेख सुंदर चेंडू, तेवढा सुंदर प्रहार, चेंडू जातो मिड विकेटच्या क्षेत्रात सीमारेषेच्या बाहेर, षटकारांचा पाऊस या सामन्यात पाडला जातोय. अशा मध्ये 32 धावा धावपळकावरती झळकल्या गेल्या एक गड्याच्या मोबदल्यामध्ये. तर प्रथम पारितोषिक नितीन शेलार यांच्याकडनं, द्वितीय पारितोषिक महेश राऊत यांच्याकडनं आम्हाला लाभलेलं 25,000 रुपयाचं, तृतीय पारितोषिक भावेश कथोरे यांच्याकडनं 15,000 रुपयाचं पहिलं, दुसरं आणि तिसरं चषक आहे. सौभाग्यवती सरिताताई संतोष राऊत या विद्यमान सरपंच आहेत, त्यांच्या सौजन्यानं आम्हाला हे लाभलेलं आहे. यूट्यूबचं आपण लाईव्ह प्रक्षेपण पाहतो, ते दिनेश मारुती भोईर साहेब उद्योगपती आतकोली यांच्याकडनं लाभलेलं आहे. मंडपाची व्यवस्था या ठिकाणी नितीन बबन शेलार यांच्याकडनं झालेली आहे. उत्कृष्ट फलंदाज गोलंदाज यांच्यासाठी कूलर प्रशांत मारुती भोईर यांच्याकडनं लाभले. दरम्यान पुढचा चेंडू थोडासा आखूड टप्प्याचा चेंडू, मात्र या संधीचं सोनं करता आलं नाही. चेंडू जातोय वाडीश मिड विकेटच्या क्षेत्रात, केवळ एक धाव, एक धावच्या जोरावरती धावपळकावर धाव झळकतात 33. दरम्यान मॅन ऑफ द मॅचची जी ट्रॉफी आहे, अतिशय सुंदर ट्रॉफी आपल्याला पाहायला मिळते, जी अक्षय भास्कर राऊत यांच्याकडनं लाभलेली आहे. गिफ्ट टेम्पर आहे ते महेश पुंडलिक भोईर यांच्याकडनं लाभलेलं आहे. स्वीट बॉक्स आम्हाला अनिल चंद्रकांत राऊत यांच्याकडनं आहे, म्हणजे गोड भेट अतिशय महत्त्वाची असते, ती अनिल चंद्रकांत राऊत यांच्याकडनं लाभलेली आहे. कैलासवासी अविनाश चंद्रकांत राऊत यांच्या स्मरणार्थ. दरम्यान पुढचा चेंडू जबरदस्त प्रहार, शॉट ऑफ द डेज, सरळ गोलंदाजाच्या डोक्यावरनं चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर, षटकार. धन्यवाद. नक्कीच वडवली येथील स्पर्धेचा अंतिम विजेता संघ, नडगाव येथील स्पर्धेमध्ये उपविजेता संघ, श्रीराम जांभूळपाडा संघ आपल्या विजयाची ललकार या षटकाराच्या साह्यानं निर्माण करतोय. 39 धावा धावपळकावरती झळकावतोय. अगदी क्वालिटी शॉट होता, समोरच्या दिशेनं हा फटका खेळला होता. यावेळेस मात्र फटका फसला, एज आहे परंतु यष्टीरक्षकापासून दूर, चेंडू मात्र जातोय फाईन लेगच्या दिशेनं, डीपवर क्षेत्ररक्षक आहे, 2 धावा कम्प्लीट केल्या जात आहेत. खूपच चांगली फटकेबाजी पाहायला मिळते आणि चांगली पार्टनरशिप सर होताना दिसते अजय आणि विजय या दोन्ही खेळाडूमध्ये. नक्कीच मॅन ऑफ द मॅचचा आणखी एक पुरस्कार दिला तो जो कॅप आहे तो शशिकांत जाधव कुंभारशिव यांच्याकडनं आम्हाला लाभलेला आहे. शिवाय शीतपेयी आहे ते मनोज म्हणजेच बंटी रमेश राऊत यांच्याकडनं आम्हाला शीतपेयी लाभलेलं आहे. या स्पर्धेमध्ये आलेल्या सन्माननीय अतिथींचा सन्मान आपण करतो, जे सन्मान चिन्ह आम्हाला लाभलेत पंकज सुदाम भोईर यांच्याकडनं. दरम्यान पुढचा चेंडू एष्टी गोल, चेंडू वंडरफुल आणि एष्टी होते गोल. तर प्रमोद राजाराम शेलार साहेब जे माजी उपसरपंच आहेत त्यांच्याकडनं सुद्धा सन्मानचिन्ह लाभलेले आहेत. नितीन बबन शेलार साहेब यांच्याकडनं सन्मानचिन्ह लाभलेले आहेत. सन्मानचिन्ह आम्हाला सुरेंद्र गोपाळ शेलार आणि हर्षल सुरेंद्र शेलार यांच्याकडनं सुद्धा लाभलेले आहेत. उत्कृष्ट फलंदाज गोलंदाज यांच्यासाठी सुंदर अशी ट्रॉफी आहे, त्याचप्रमाणे मॅन ऑफ द सिरीजसाठी ट्रॉफी आहे, जी सन्माननीय प्रमोद तुकाराम जोगमार्गे वाडा यांच्याकडनं आम्हाला लाभलेली आहे. धावपळकावरती धावा झळकल्यात 41 धावा, तिसरा षटकाचा खेळ या ठिकाणी समाप्त झालेला आहे. टी शर्ट त्रिशूल ठाकरे प्रोप्रायटर टायगर स्पोर्ट्सचे सर्वे सर्वा यांच्याकडनं उत्कृष्ट फलंदाजाला टी शर्ट, उत्कृष्ट गोलंदाजाला टी शर्ट, त्याचप्रमाणे मॅन ऑफ द सिरीजचा मानकरी खेळाडूला टी शर्ट. तर पप्पू किसन राऊत प्रोप्रायटर पूजा फ्रुटवेअर वासिन यांच्याकडनं आम्हाला शूज लाभलेले आहेत, जे उत्कृष्ट फलंदाज आणि गोलंदाज ठरतात त्यांच्यासाठी. संपूर्ण स्पर्धेसाठी बॉलची जी व्यवस्था आहे, चेंडूंची विश्वास सपाट आणि गणेश बाळाराम राऊत उद्योगपती आहेत यांच्याकडनं लाभलेली आहे. लाईटची व्यवस्था आहे ती अरुण लडकू मांजे उद्योगपती आतकोली यांच्याकडनं लाभलेली आहे. आजच्या भोजनाची अतिशय सुंदर भोजन होतं, जगदीश गजानन राऊत साहेब माजी ग्रामपंचायत सदस्य तलवली यांच्याकडनं लाभलेलं आहे आणि त्यांच्याकडनं जर का प्रेक्षकांनी झेल पकडला तर 100 रुपयाचं पारितोषिक आहे. तर या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे. दरम्यान चौथं षटक हाताळण्यासाठी सज्ज गोलंदाज सतीश, पहिला चेंडू सुरेख सुंदर चेंडूची हाताळणी केली होती, कव्हरच्या क्षेत्रात चेंडू धाडला गेला, एक धाव जोडली गेली, 42 धावा धावपळकावरती. या स्पर्धेमध्ये विशेष सहकार्य रुपेश शांताराम राऊत साहेब माजी ग्रामपंचायत सदस्य तलवली यांचं सुद्धा मोठं मोलाचं योगदान आहे. नरेंद्र स्टोन क्वारी वाशेरे यांचं योगदान आहे. वर्धविनायक स्टोन क्वारी तलवली यांचं योगदान आहे.
प्रभात स्टोन अँड क्रेशर वाशेरे अतकोली यांचं योगदान आहे. जमुना स्टोन क्रेशर वाशेरे अतकोली यांचं योगदान आहे. खेळ सुरू करायचा आहे. सी एंटरप्राइजेस तलवली अतकोली यांचं योगदान आहे. वेदांत क्रशिंग कंपनी वाशेरे अतकोले यांचं योगदान आहे. जयराम पांडुरंग राऊतसाहेब अतकोली यांचं मोलाचं योगदान आहे. अनंता खंडू राऊतसाहेब यांचंही मोलाचं योगदान आहे. दरम्यान स्वीच चीट चेंडू मात्र हवेत होता आणि झेल पकडला गेला. सुरेश पारधी खेळत होता. डाव्या हाताने खेळणारा फलंदाज आहे. मिडविकेटच्या क्षेत्रामध्ये झेल पकडला गेला. महत्त्वाचा बळी मिळवला गेलेला आहे आणि याच्यात यश येते जय गणेश वापाळे संघाला. हाणामारीच्या षटकामध्ये मात्र कंट्रोल नियंत्रित करणारी गोलंदाजी. सर मागील सामन्यामध्ये तीन चेंडू मागे तीन षटकार ठोकले होते सुरेश पारधी याने आणि या सामन्यामध्ये मात्र शून्यावर बाद होतोय. सचिन सपाट साहेब उर्फ चापबाई चिरटपाडा यांच्याकडनं आम्हाला सुरेख असं सहकार्य आहे. त्याचप्रमाणे एल्कॉन एंटर प्रोजेक्ट लिमिटेड वाशेरे यांचं योगदान आहे. अनिल राऊत साहेबांना मी विनंती करेन आपण मंचाजवळ यायचंय. अनिल राऊत साहेब यांचंसुद्धा खूप मोलाचं आम्हाला योगदान राहिलेलं आहे. सन्माननीय अनिल चंद्रकांत राऊत साहेब आपण मंचाजवळ यायचंय. दरम्यान पुढचा चेंडू सामोरा जाईल फलंदाज विशाल. तर विशाल फलंदाजी करतोय. विशाल फटके मारतोय का ही नियंत्रित करणारी गोलंदाजी. अप्रतिम गोलंदाजी निश्चितच दर्जेदार गोलंदाजी. हाणामारीचं षटक आहे. कुठली हाणामारी घडणार नाही याची दक्षता घेतली जाते. उलट पक्षी दर्जेदार गोलंदाजी होते. चांगल्या पद्धतीने चेंडूची हाताळणी होते. एकापाठोपाठ एक निर्धाव चेंडू आपण पाहतो आहोत. आतामध्ये एक धाव बहाल झाली एक गडी बाद केलेला आहे. पुढचा चेंडू आता मात्र एक चांगल्या पद्धतीचा फटका मात्र चेंडू हवेत चेंडू खाली येतोय. पवन कथोरे आणि झेल टिपतोय. आणखी एक बळी प्राप्त केला जातोय. या षटकातील हा दुसरा बळी ठरतोय. अशा पद्धतीनं आतापर्यंत चार चेंडूत केवळ एक धाव आणि दोन बळी प्राप्त केले. धाव बलकावती धावात झळकलेले आहेत 42 या षटकातील. म्हटल्यानंतर या षटकातील दोन बळी एकूण बळी गेलेले आहेत 4. त्याचा काउंट आपण करणार नाही. ते एकूण डावाची आहेत. नक्कीच टांगा पलटी घोडे फरार अशा पद्धतीची गोलंदाजी सतीश याची पाहायला मिळते. सुपर बॉलिंग. नेक्स्ट बॉल आडव्या बॅटनं इथे मात्र फेकून दिले गगनभेदी प्रहार. आसमानी सुलता आणि तुफानी षटकार. आतापर्यंत जे चार चेंडू टाकले होते दर्जेदार होते. पाचवा चेंडू चुकीचा आखूळ टप्प्याचा आणि स्लोअर चेंडू होता. त्याला भिरकावून दिला षटकार प्राप्त केला. अगदी वेट अँड वॉच फटका पाहायला मिळाला. अगदी रोहित शर्मा हिट मॅन रोहित शर्माची आठवण करून देणार हा फटका. अगदा पूलचा फटका मिड विकेटच्या डोक्यावरून फेकून दिला षटकार आणि संघाची धावसंख्या पुढे सरकते 48 धावा. नक्कीच 48 धावा. धाव बलकावरती शेवटचा चेंडू असेल अतिशय महत्त्वाचा दोन्ही संघाच्या दृष्टिकोनातून. कारण 12 सरासरी आतापर्यंत पूर्ण झालेली आहे. याच्यावरती जर का प्रहार झाला तर मात्र एक चांगली धावसंख्या उभारली जाईल आणि या लक्ष्याला स्पर्श करताना जय गणेश वापाळे संघाची सुद्धा दमछाक होऊ शकते. मात्र एक चांगला चेंडूची अपेक्षा असेल त्यांच्या कर्णधाराला. सतीचा पुढचा चेंडू निश्चितच स्वेर चेंडू. पुन्हा एकदा स्लोअर चेंडू आपल्या पाहायला मिळाला. उजव्या एसटीच्या रोखाने टाकलेला भिरकावून दिला मिडविकेटच्या क्षेत्रात. दणदणीत सणसणीत खणखणीत षटकार. 54 धावा 55 धावांचं विजयाचं लक्ष. तर 55 धावांचं विजयाचं लक्ष असेल. मी या ठिकाणी दोन्ही 12 खेळाडू आहेत. विकी स्पोर्ट कुक्से संघाचा प्रतिनिधी आणि त्याचप्रमाणे सरस्वती खालिंग संघाचा प्रतिनिधी यांना विनंती करतोय आपण मंचावर यायचं आहे. चिठ्ठीचा कार्यक्रम होईल. एक चिठ्ठी यातील अंतिम सामन्यात या तर या ठिकाणी सन्माननीय अतिथींच्या शुभ हस्ते आपण चिठ्ठींचा नंतर नक्कीच या ठिकाणी कार्तिकने यायचंय. तर कार्तिकच्या हातातून आपण ही चिठ्ठी उचलणार आहोत. एक चिठ्ठी ही अंतिम सामन्यामध्ये जाणार आहे. तर अंतिम सामन्यातला कोणता संघ असेल पाहूया आपण. तर या ठिकाणी चिठ्ठी जो आहे ती दोन्हीही चिठ्ठ्या मी आता हातात दिलेल्या आहेत त्या पंकजच्या. आणि
अंतिम सामन्यात पोहोचलेला संघ आहे विकी स्पोर्ट कुकसे हा संघ. परंतु मला एक खेदाची बाब वाटते, खरंच कोणाला वाईट वाटून घेऊ नका, पण जेव्हा इथे स्पष्टपणे एवढ्या चिठ्ठ्या पाडतात त्या चिठ्ठ्या उघडून आम्हाला दाखवण्याची किंवा हे अशा पद्धतीनं जेव्हा आपण कुठंतरी वक्तव्य करता हर्ट होतं, कारण तुमच्या समोर हा सगळा आलेख आहे आणि कुठल्या स्पर्धेला असं होत नाही तरीसुद्धा असा अविश्वास जर कोणी दाखवणार असेल तर नक्कीच हृदयाला लागतं, एवढं लक्षात घ्या. चला क्षेत्ररक्षक अजून घ्या, विनंती असेल 20 मिनिटांमध्ये जांभूळपाड संघ आपल्या सुद्धा 4 षटक कंप्लीट करायचे आहेत. तर 55 धावांचं टार्गेट आहे आणि या टार्गेटचा जर विचार केला तर निश्चितपणे एक चांगली धावसंख्या इथे मिळवलेली आहे, ती म्हणजेच जांभूळपाडा संघाने. आणि या जर आपण वाफाडी संघाच्या फलंदाजीचा विचार केला तर आतापर्यंत जी फलंदाजी फलंदाजांची राहिलेली आहे तर 55 धावा मिळवणं त्या फलंदाजासाठी तितकंसं कठीण सुद्धा नाही आहे. तर माझ्यासोबत समोरच्या कक्षामध्ये जॉईन होत आहेत व्हॉइस ऑफ तळवी आदित्य जाधव. धन्यवाद सूरज पाटील. देखिए 55 का लक्ष्य और विकी स्पोर्ट्स कुकसे ने मेगा फिनाले में प्रवेश कर लिया चिट्ठी के बलबूते पे, मतलब इस मैच की विजेता टीम बनाम सरस्वती खलिंग के बीच में सेमीफाइनल मुकाबला रहेगा. आज के चोटी का आखिरी मुकाबला और सेमीफाइनल में प्रवेश करने के लिए 55 रनों का लक्ष्य रखा है जयगणेश वाफाले के सामने. दोनों ओपनर्स बीच मैदान पर, जयेश विशे और सतीश काठोले. मैच की पहली गेंद सुरेश पारधी, भिवंडी एक्सप्रेस लेफ्ट आर्म ओवर द विकेट जयेश विशे के लिए. जयेश याने पहिल्या सामन्यामध्ये आदित्य खूपच धुव्वाधार फटकेबाजी केली होती आणि या सामन्यासाठी सुद्धा नक्की अपेक्षित असेल वाफाडी संघाला जयेश याची एक चांगली खेळी. यस निश्चित रूप से अपेक्षा काफी सारी रहेंगी जयेश की तरफ से वाफाले टीम के लिए. सुरेश पारधी दौड़ने के लिए स्टार्ट करते हुए लेफ्ट आर्म ओवर द विकेट उमेश किने को क्रॉस करते हुए काफी तेज की थी सवाल. देखिए जश्न मनाया था वहां पर लेकिन विश्वास में कम और उत्साह में ज्यादा उमेश के ने टस से मस ने एक अच्छी गेंद समाप्त होती भी पावर प्ले के ओर की पहली गेंद. नक्कीच पहिल्याच चेंडूवर आपल्या गोलंदाजीची चकाकी आणि लकाकी दाखवताना, कारण मागील सामन्यामध्ये सुद्धा चांगली गोलंदाजी केली होती. जांभूळपाडा एक्सप्रेस या नावाने या गोलंदाजाला ओळखलं जातं आणि या क्रिकेटमधील त्याने बरेच ऊन पाऊस निश्चितपणे पाहिलेले आहेत, तर चांगला अनुभव आहे सुरेशकडे. पावलांचा उपयोग करून खेळण्याचा प्रयत्न, हलकीशी इन्क्वायरी आहे कारण पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न होतो. दोन चांगले चेंडू आपण पाहतोय आदित्य सुरेश या गोलंदाजाच्या माध्यमातून. यस सुरेश पारधीने घाट घाट का पाणी पिया आहे. हालांकि ओपन क्रिकेट सिटी ग्रामीण हर फॉर्मेट का क्रिकेट उन्होंने खेला है, काफी एक्सपीरियंस है उनके पास, अनुभव की कमी नहीं है पारधी के पास. पारधी मुड़ते हुए जयेश के लिए मरतबा घूम के मार दिया हुक शॉट भावेश गेंद के नीचे और फिर एक मरतबा जयेश विशे शून्य का चश्मा पहनकर डगआउट में लौटते हुए निराश कदमों के साथ. देखिए किस तरह से पारधी ने उनको आउट किया था, काफी तेज रनअप था पारधी का और काफी तेज की थी छोटी गेंद घूम के मार दिया था लेकिन डीप स्क्वायर लेग पर कैप्टन भावेश दीवार बन के खड़े थे और विकेट नंबर एक गिरता हुआ शून्य के ऊपर जयगणेश वाफाले का. सुरेख गोलंदाजी आणि अगदी त्याच्या नावाला साजेशी अशी गोलंदाजी करतोय स्वतः निश्चितपणे. या कारण नक्की संघाचं कधी कधी नेतृत्व सुद्धा करत असतो, कारण असा एखादा खेळाडू जर गावात किंवा संघात असेल तर त्याच्या नक्कीच नेतृत्वाखाली असे अनेक चांगले चांगले खेळाडू घडत असतात जे आपण जांभूळपाडा संघामध्ये पाहतोय. विशाल असेल, भावेश असेल. यस निश्चित रूप से. देखिए रुपेश सामरे को इस वक्त फॉरवर्ड किया बैटिंग ऑर्डर में. स्मर्तबा बहुत अच्छी गेंद ब्लॉक हॉल में रखा था, किस्मत वाले रे सतीश काठोले. देखिए नए बैट्समैन रुपेश सामरे जिंदगी में आजकल बहुत काफी आगे नजर आ रहे हो लेकिन इस वक्त उनको नंबर 3 पर भेजा है. काफी स्ट्रांग बैटिंग ऑर्डर है वाफाले के पास. रणनीति को पूरी तरह से सूरज पाटिल चेंज किया है सुदर्शन काठोले ने.
चारी मुंडा चित्त करणार ही गोलंदाजी या सुरेश पारदी या गोलंदाजाची उत्कृष्ट गोलंदाजी हाताळतोय. पुढचा चंडू लेग स्टंप बॅटची एज आणि ओहो हो तिसऱ्या अटेम्प्ट मध्ये ते मात्र यष्टीरक्षक अजय कॅच करतोय. खेळाडू बाद होतोय. एक मोठा धक्का दिला जातोय तो म्हणजेच वाफाडी संघाला सतीशच्या रूपाने. ये धक्का नाहीये सूरज पाटील, इस मॅच का पूरा टर्निंग पॉइंट. मॅच की दिशा और दशा पहिले ओव्हर में तय होती भी. देखिए बहुत तेज गेंद की थी और मोटा सिरा लेकर गेंद चली गई थी. देखिए एक दो और तीन और चौथे अटेम्प्ट में कैच को अंजाम दिया है विकेट कीपर अजय ने. बहुत अच्छा कैमरा वर्क जीटीसी टीम का. क्या जज किया था और जीटीसी के कैमरामैन ने विकेट नंबर दो शून्य के योग पर. देखिए प्रतीक विषय एक अच्छे स्ट्राइकर है, उनको काफी लेट भेजा गया. हालांकि पारदी के सामने उनको अभी तक उतारा नहीं था, लेकिन जिस तरह से विकेट फेंक दिया वफाले के बल्लेबाज ने, मजबूर होके सुदर्शन काठोले को इस वक्त भेजा गया है प्रतीक विषय को. पूर्णपणे घसरगुंडी इथे मात्र उडताना दिसते वाफाळे संघाची. नक्कीच पार्टनरशिपची आवश्यकता आहे. कुठलाही खेळाडू खेळपट्टीवर थांबू शकला नाही, वेळ खर्च करू शकला नाही. अपील आहे कॉट बिहाइंड साठी. उत्साह खूपच जास्त आहे, आत्मविश्वास कमी. इथे मात्र चेंडू निघून जातोय आणि धावच्या रूपाने अजून एक चांगला चेंडू आणि डबल विकेट मेडन षटक इथे मात्र हाताळण्याचा विक्रम सुरेश पारदी याच्या नावावर या स्पर्धेमध्ये. यस, और एक नया कीर्तिमान होता हुआ समय के मामले में कोऑपरेट करे विकेट डबल विकेट मेडन और पारदी के नाम. देखिए सुरेश पारदी का कीर्तिमान है. सिटी क्रिकेट में अब तक बहुत सारे बोल्ड के हैट्रिक हुई है, लेकिन सुरेश पारदी एकमात्र ऐसे गेंदबाज है जिन्होंने दो मरतबा बोल्ड की हैट्रिक की है और इस वक्त डबल विकेट मेडन ओवर करते हुए एक नया कीर्तिमान. हालांकि इस कप में काफ़ी सारे कीर्तिमान हुए, अर्धशतक लगे, विकेटों की हैट्रिक, मेडन ओवर, उसके बाद एक गेंद में 13 रन भी चेस हुए. काफ़ी सारे कीर्तिमान इस कप में और बची हुई अब तीन ओवर में 55 रनों की ज़रूरत. जो भी कुछ करना अब प्रतीक विषय और रुपेश सामरे को करना है. एक षटक तर तसंच निघून गेलेलं आहे, दोन गडी सुद्धा बाद झालेत, कुठल्या प्रकारची धाव आलेली नाही आहे. परंतु येणाऱ्या तीन षटकामागे 55 धावा मिळवणं खूपच कठीण ठरणार आहे. डबल विकेट मेडन षटक हाताळणारा पहिला गोलंदाज या स्पर्धेतील. अशा प्रकारे कित्येक मैदान गाजवण्याचा विक्रम त्याच्या नावावर आहे. मिस्टर रुपेश पारदी जांभूळपाडा यांच्याकडून श्रीराम स्पोर्ट्स जांभूळपाडा संघासाठी शुभेच्छा आल्यात. खूप खूप धन्यवाद. गेंदबाजी के लिए विशाल, दूसरे ओवर के लिए राइट आर्म मोर दी विकेट. फुल टॉस गेंद, बल्ले पर ठीक से ले नहीं पाए, मिडल नहीं किया था, गेंद चली गई डीप स्पेलर की, खिलाड़ी ने आकर गेंद को उठाया एक रन. खाता खुलता हुआ अपना और अपनी टीम का एक दो विकेटों के नुकसान पर 55 का पीछा करती हुई जय गणेश वाफाले. या संघातील या सामन्यातील विजय संघ आणि या सरस्वती स्पोर्ट्स खालिंग या संघादरम्यान आपण पुढील लढाई अर्थात सेमी फायनल मॅच पाहणार आहोत. ऑलरेडी या मेगा फायनलमध्ये या विकी स्पोर्ट्स कोक्से संघाने धडक दिलेली आहे बाईच्या रूपाने. ड्रॉ आपण नुकताच पार पाडला ज्यामध्ये विकी स्पोर्ट्स कोक्से संघाला यश मिळालं. विशाल एक युवा टॅलेंटेड गोलंदाज आहे, त्याच्या खांद्यावर जबाबदारी देण्यात आलेली आहे. पहिला चेंडू फुलटॉस होता, कमजोर होता, परंतु फायदा उचलता आला नाही वाफाळे संघाच्या फलंदाजांना. यस, निश्चित रूप से अगली गेंद सवाल पूछा पर रन पूरा करते हुए एक देखना क्या इशारा था उमेश केने का. यस, लेग बाय और एक्स्ट्रा के मदद के साथ स्कोर आगे बढ़ता हुआ. जिन्होंने लेड बबन शिलार मेमोरियल कप के लिए बेस्ट बॉलर ऑफ दी टूर्नामेंट, बेस्ट बैट्समैन ऑफ दी टूर्नामेंट और मैन ऑफ दी सीरीज की ट्रॉफी स्पॉन्सर की है माने श्री प्रमोद तुकाराम जोगमार्गे मैन फ्रॉम वाड़ा, जिनके लेड बबन शिलार के वो दामाद है. स्मर्तबा बहुत अच्छी गेंद, पूरी लंबाई की गेंद की थी, चारों शानों छीत करती हुई जामुल फाड़ा की गेंदबाजी जय गणेश वाफाले के बल्लेबाज को. क्या गेंदबाजी हो रही है चोटी के मुकाबले में सूरज पटेल जामुल फाड़ा की. नक्कीच फेसबुक कमेंट भाषेमध्ये म्हणायचं झालं तर कडक कडक गोलंदाजी करताना गोलंदाज विशाल किस फलंदाजांचा हाल करताना त्याला आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. विशाल याला बॅटची एज आहे आणि चेंडू फायनल क्षेत्रामध्ये जातोय.
सुदैव म्हणावं लागेल फलंदाज चेंडू यष्ट्यांवर जाऊन आदळला नाही, कारण आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सुद्धा आपण अधिकांश वेळा पाहत असतो बॅटची एज घेतल्यानंतर चेंडू यष्ट्यांवर जाऊन आदळतो, फलंदाज प्ले डाऊन होत असतात परंतु एक धाव इथे मिळते. यास लेट बबन शिलारके चारू दामाद इस वक्त वीआईपी मंच पर आ चुके हैं. माननीय श्री नरेश पाटिल, प्रमोद जोगमार्गे, मदन ठाकरे और माननीय श्री सदानंद जी पाटिल, इन सभी का विशेष आभार व्यक्त करते हैं. ब्लॉक हॉल में गेंद, सवाल पूछा, देखना क्या कुछ हुआ, व्यापार आउट. यास आउट घोषित किया है, अंपायर डिसीजन विल बी फाइनल डिसीजन. तसेच आमच्या या स्पर्धेला ज्यांनी चेंडू पुरवलेले आहेत सन्माननीय गणेशजी राऊत साहेबांचं शुभागमन झालेलं आहे. आयोजकांच्या वतीनं आपलं कैलासवासीय बबन शेलार स्मृती चषकामध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय गणेश राऊत साहेबांना विनंती असेल आपण व्यासपीठावर यायचं आहे. एक डॅसिंग अँड हँडसम पर्सनॅलिटी मिस्टर गणेश राऊत यांचं आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक सस्नेह स्वागत आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम. नक्कीच ज्या चेंडूने या खऱ्या अर्थाने या स्पर्धेमध्ये धुमाकूळ घातलेला आहे ते चेंडू आम्हाला सन्माननीय गणेश राऊत यांच्याकडून स्पॉन्सर करण्यात आलेले आहेत. सवाल पूछा था, बातचीत करने के बाद नट आउट घोषित करते हुए इस वक्त प्रतीक विषय को एक रन पूरा करते हुए स्कोर आगे सरकता हुआ चार दो विकेटों के नुकसान पर. संघर्ष होता हुआ जामुलवाड़ा बनाम वाफाले के बीच. अगली गेंद हवा में खेल दिया अधूरे मन से, देखिए पारदी गेंद के नीचे और आउट होते हुए रुपेश सामरे. नक्कीच सन्माननीय गणेश राऊत साहेबांसोबत थँक्यू डीजे. नक्कीच कुकसे गावचे एक गोड व्यक्तिमत्व आमचे जवळचे मित्र जितू पाटील यांचं सुद्धा शुभागमन झालेलं आहे. आयोजकांच्या वतीनं आपलं सुद्धा मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. उत्कृष्ट गोलंदाजी, कमालीची गोलंदाजी पाहायला मिळते या जामुलपाडा संघाच्या गोलंदाजाच्या माध्यमातून. सुरेश पारदी यानं पहिलं षटक आतलं डबल विकेट मेडन, त्यानंतर विशाल यानं मात्र फक्त चार धावा खर्च करत एक गडी बाद केलेला आहे. देखिए गेम को स्पीड अप करना है, समय के मामले में कोऑपरेट करें क्योंकि हमें सेमीफाइनल और फाइनल पांच ओवर का कराना है. चार रन तीन विकेटों के नुकसान पर. थोड़ा फास्ट खेला विनंती असेल कारण आपल्याला नंतरचे जे दोन सामने आहेत ते पाच पाच षटकांचे प्रतिडाव खेळवायचे आहेत, तर त्यासाठी आपला सहयोग सहकार्य खूपच महत्त्वाचं आहे. थोडं फास्ट खेळा, स्पीड अप करा गेम विनंती असेल. खेल की शुरुआत होती भी नए बॅट्समॅन टीम के कॅप्टन सुदर्शन काठोले. अभी भी जीतने के लिए 51 रनों की जरूरत बची हुई 12 गेंदों पर. अब हर ओवर में इस अगर मैच को जीतना होगा तो फिर 26 के आगे देखना होगा. हर ओवर में बड़े शॉट की ज़रूरत वाफाले टीम के लिए. आज के पूरे दिन में जिस तरह से वाफाले टीम ने क्रिकेट खेला था अपेक्षा नहीं थी उनके समर्थकों को कि इस तरह का आखिरी मैच में वाफाले का क्रिकेट रहेगा. अभी भी मैच बचा है. समर्थक उठा दिया गेंद को, आसमानी टोला 6 रन. षटकार चौकारांची इथे मात्र खरी रात करावी लागेल खेळाडूंना. अशाच प्रकारचे षटकार निरंतर ठोकावे लागतील. विकी याचं षटकाराने स्वागत केलं आणि षटकाराच्या मदतीने धाव फळकावर धावा पोहोचलेल्या जाऊन 10 धावा. आकार येतोय धावसंख्येला. अजून विजयासाठी 45 धावांची गरज आहे उर्वरित 11 चेंडूमध्ये. क्या सिक्सर लगायता, सिक्सर के साथ स्वागत किया गेंदबाज विकी का. और एक ये भी चली गई साजन के घर. अब चिंताएं बढ़ाते हुए दामुलपाड़ा टीम के लिए. पाहिल्यानंतर सन्माननीय निवा पाटील साहेबांच्या माध्यमातून खेळाडूचा प्रोत्साहन वाढवण्यासाठी पारितोषिक लगावण्यात आलेलं आहे. जर हा सामना प्रतीक विषय या खेळाडूने जिंकून दिला तर 1000 रुपयाचं रोख पारितोषिक असेल. सन्माननीय आदरणीय एक टेनिस बॉल क्रिकेटचे खूपच जबरदस्त खेळाडू आणि चांगले ऑर्गनायझर निवा पाटील यांच्या माध्यमातून. लागोपाठ दोन षटकार इथे येत आहेत वाफाळी संघासाठी आणि वाफाळी संघाने दाखवून दिले पिक्चर अभी बाकी हे मेरे दोस्त असं सांगताना हॅट्रिकवर आहे खेळाडू.
कारण आजच्या दिवसामध्ये आपण सुरेश पारधी या खेळाडूच्या माध्यमातून षटकार हॅट्रिक निश्चितपणे ठोकताना पाहिली. इथे मात्र संधी आहे ती म्हणजेच बॅट्समॅन प्रतीक याला. संघाची धावसंख्या पुढे सरकते 16 धावा. सिक्सर के हॅट्रिक पर देखिए अब प्रतीक विषय के ऊपर दबाव बढ़ाने के लिए एक पड़ोसी अब बढ़ चुका है. और वैसे भी प्रतीक 10वें और 11वें नंबर के बल्लेबाज तो नहीं है. देखिए अब पड़ोसी को हटा दिया है. एक अच्छी सोच वापर समय के मामले में कोऑपरेट करें. देखिए ऑर्गेनाइजिंग कमेटी की तरफ से पहली ऑफिशियल वार्निंग दिया जा रहा है. नक्कीच 3 वेळा आपल्याला वॉर्न करण्यात येईल, त्यानंतर थेट पॅनलाइज करण्यात येईल असं आयोजकांचं नक्कीच ही सूचना आहे जी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. तर फास्ट खेळा विनंती असेल. विकी राईट आर्म ओढ दे विकेट प्रतीक के लिए. स्मर्ताबा गेंद को खेल दिया है लॉन्ग ऑन पर. हनुमान पारधी ने गेंद को उठाया लेकिन रन नहीं लिया पर एक अच्छी सोच है प्रतीक विषय की. षटकार आणि चौकाराने डील करण्याचा विचार आहे खेळाडू प्रतीक याचा. यस इस मॅच को अगर प्रतीक विषय जिता दे तो फिर बिरबल विषय की तरफ से 5000 रुपये का इनाम है. स्मर्ताबा आसमानी टोला सिक्सर नंबर 3 इस ओवर का 6 रन. क्या कमाल की बल्लेबाजी हो रही है प्रतीक विषय की. देखिए रिप्ले में किस तरह से शॉट को खिलाता, ताकत को पूरी तरह से झोंक दिया था और उछलता हुआ स्कोर 22. टीम मीटिंग ना करे इस बात को ध्यान में रखे. जब जब खेल धीमा होगा तब तक समय रहेगा वापले टीम के पास. मैच को जिता दे फिर निवा पाटिल की तरफ से 1000 और बिरबल विषय की तरफ से 5000 रुपये का इनाम है. सुपर बैटिंग करते इतने मात्र प्रतीक. अजून या षटकातील 2 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे आणि या पूर्णपणे या भयभीत अशी गोलंदाजी पाहायला मिळते विकियाची. स्टॅकर इंडला अतिशय धुव्वाधार फलंदाज प्रतीक. पुन्हा एकदा चेंडूला हवेत खेळला आहे आणि पाठवला जात आहे. अजून एक दणदणीत खणखणीत षटकार. क्या कमाल की बल्लेबाजी हो रही है. ईट का जवाब पत्थर से. अब सोच विचार में डालते हुए सुरेश पारधी और उनकी कंपनी को सिक्सर नंबर 4. नक्कीच या मॅच मध्ये बाउन्स बॅक करताना वाफाळे संघ 7 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे आणि विजयासाठी मात्र 27 धावांची गरज. थोडा फास्ट केला विनंती असेल एकत्र येऊ नका. जांभूळपाड संघ वारंवार आम्ही आपणास विनंती करत आहोत फास्ट थोडं खेळायचं आहे. षटकार लगावल्यानंतर किंवा विकेट मिळवल्यानंतर एकत्र येऊ नका. क्या बल्लेबाजी हो रही है पूरी तरह से चारों शानु छीत किया. अब मैच का पिक्चर अभी भी सूरज पाटिल पूरी तरह से साफ नहीं हो रहा है. 7-27 का इक्वेशन. सेकेंड ऑफिशियल वॉर्निंग असेल जांभूळपाडा संघासाठी. आयोजक कमिटी नक्कीच आमची सज्ज झालेली आहे पॅनलाइज करण्यासाठी. विनंती असेल आपण थोडं फास्ट खेळा, जास्त वेळ खर्च करू नका कारण यानंतर आम्हाला 2 महत्त्वाचे सामने खेळवायचे आहेत. 7 चेंडू आणि 27 धावांचं आव्हान असेल हे समीकरण आहे या सामन्याचं. इक्वेशन अब 7 गेंद्यावर 27 रन. देखिए आपको सेकंड ऑफिशियल वार्निंग दी जा रही है ऑर्गेनाइजिंग कमेटी की तरफ से. जो ऑर्गेनाइजिंग कमेटी कहेंगी वही अनाउंस करेंगे कॉमेंटेटर. सभी टीमों के रहते कॉमेंटेटर्स बल्कि किसी एक टीम के नहीं. खेल की शुरुआत होती भी स्कोर कुल मिलाकर 28 रन. कुल मिलाकर 3 विकेट गिरी अभी तक वाफाले टीम की. और प्रतीक विषय ने ऐलान कर दिया आर या पार, लड़ेंगे या मरेंगे. विकी छोड़ दिया. क्या इशारा आता है वह पर कृष्णा केने का देखना है. देखिए कोई भी अंपायर के साथ आर्ग्यूमेंट्स नहीं करेगा. जो भी अंपायर डिसीजन रहेगा उसको सम्मान करना है. खिलाड़ी कोई भी बातचीत नहीं करेगा. कृष्णा नाइक का जो भी डिसीजन, कृष्णा किनी का जो भी डिसीजन रहेगा अंतिम. यस वाइड, वाइड का इशारा आता हुआ स्कोर आगे बढ़ता हुआ 29. 5 चेंडू मागे आतापर्यंत 25 धावा विकी आणि खर्च केलेले आहेत. पूर्णपणे या दडपण गोलंदाजी मध्ये पाहायला मिळते.
हिम्मत से हारो बट हिम्मत मत हारो असं म्हटलं जातं आणि तशा प्रकारे इथे हिम्मत दाखवताना बॅट्समॅन प्रतीक आणि प्रतीक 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 हे नाव निश्चितपणे गाजताना ओर दी विकेट प्रतीक के लिए रन पूरा करते हुए एक पारदी के पास गेंद चली गई थी। तीन ओवर की समाप्ति के बाद 30 बने और बची अब एक ओवर में जीतने के लिए 25 सिल्वर जुबली की जरूरत। हालांकि एक ओवर में अब कुल मिलाकर कितने रन बनाते इस ओवर में 26 25 की अभी भी जरूरत है। दिल्ली अभी भी दूर है अर्थात अशाच प्रकारचं एक षटक हवाय वाफाळी संघाला हा सामना जिंकण्यासाठी। नक्कीच प्रेक्षक वर्ग सुद्धा अशाच प्रकारचे सामने पाहण्यासाठी नक्कीच मैदान गाठत असतात आणि तशाच प्रकारचा सामना अगदी चित्तथरक लढत इथे मात्र पाहायला मिळते। ती म्हणजेच कैलासवासी बबन शिला स्मृती चषक 2019 मध्ये आजच्या गटातील शेवटचा सामना आपण पाहतोय जांभूळपाडा वर्सेस वाफाळी। क्या हाय वोल्टेज मुकाबला देख रहे हम, जितनी गर्मी मैदान में उतनी मैच में नजर आती हुई। इसके बाद इस मैच की विजेता टीम बनाम सरस्वती खालिंग के बीच में फाइनल से पहले फाइनल सेमीफाइनल रहेगा। उसके बाद विकी स्पोर्ट्स ने प्रवेश कर लिया है चिट्टी के बलबूते पे लेड बबन शेलार मेमोरियल कप के फाइनल मुकाबले में। 6 गेंदे और जीतने के लिए 25 रन, क्या कुछ होता है इस 6 गेंदों पर। भवेश आते हुए अटैक पर जो टीम के कैप्टन है युवा गेंदबाज है। एक फाइट वातावरण टाइट इथे मात्र गंभीर क्रिकेट पाहायला मिळतोय। प्रेक्षक सुद्धा निश्चितपणे या सामन्याकडे अट्रॅक्टिव झालेले आहेत। धाडसी नक्कीच माणसाचा खेळ आहे, धाडसी माणूस भीत नाही, भिनारा माणूस धाडस करत नाही, जगात धाडस केल्याशिवाय काही मिळत नाही कारण ज्याच्यात हिम्मत त्यालाच किंमत। आणि इथे मात्र हिम्मत दाखवताना प्रतीक 6 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे आणि विजयासाठी 25 धावांची गरज। मॅच को इस वक्त अगर प्रतीक विषय जिताते तो फिर बिरबल विषय की तरफ से 5000 रुपये और साथ ही साथ पीटीसी के फोकस मॅन निवा पाटील के तरफ से 1000 रुपये का इनाम है। भावेश राईटा मोड दी विकेट, दबाव बढ़ाने के लिए एक पड़ोसी इस वक्त प्रतीक विषय के ठीक सामने। एलिविशन नहीं बना, मना किया हुआ पर है। देखिए अच्छी सोच, लगे अच्छे टच में नजर आ रहे प्रतीक। बल्ले पर गेंद ठीक से लगी नहीं थी सूरज पाटिल, एक अच्छी गेंद समाप्त होती भी। 5 पर 5 सिक्सर की जरूरत अब इस मैच को जीतने के लिए। नक्कीच आता मात्र एक चेंडू सामन्याची दिशा आणि दशा निश्चित करणारा असेल कारण आता 5 चेंडू आणि 25 धावांची गरज आहे अर्थात प्रत्येक चेंडू मागे नक्कीच 5 धावांची गरज आहे। इक्वेशन खूपच हार्ड पाहायला मिळते वाफाळी संघासाठी। स्ट्रायकर इनला प्रतीक आहे, प्रतीक जोपर्यंत खेळपट्टीवर आहे तोपर्यंत निश्चितपणे आशा पळवीत असतील परंतु हा चेंडू खूपच निर्णायक आहे। सन्माननीय जगदीशजी राऊत साहेब यांच्याकडून वाफाळी संघ जर जिंकला तर 2000 रुपयाचं पारितोषिक असेल। हा चेंडू महत्वाचा आहे आणि हा चेंडू मैदानाच्या बाहेर जाऊन आढळतोय। गगन भेदी षटकार प्रतीकाच्या बॅटमधून। पैसा वसूल मैच आदित्य। यस अभी भी मैच में जान बाकी है मेरे दोस्त। 4 गेंदे और 19 रनों की जरूरत। प्रेशर दबाव दबाव दबाव, सिर्फ दबाव नजर आता हो अब। दबाव प्रतीक विषय के ऊपर, दबाव गेंदबाज भवेश के ऊपर। 4-19 का इक्वेशन, क्या कहेंगे सूरज पाटिल इस मैच के बारे में। अप्रतिम सामना, अगदी प्रेक्षकांची मन जिंकणारा हा सामना आहे। मी तर म्हणेन आयोजकांनी जी मेहनत आणि जो पैसा लावलाय तो पैसा वसूल मॅच इथे पाहायला मिळते। नशीब जर काही चांगलं देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते। 4 चेंडू शिल्लक आहेत आणि विजयासाठी 19 धावांची गरज। 4-19 का इक्वेशन, भले एक गेंद में 13 बने इस ग्राउंड पर, देखना अब 4 में 19 बनते या नहीं। इक्वेशन अभी भी मुश्किल है। छोटी गेंद 6 रन, टावरी 6,
आसमानी तूफानी सुल्तानी छक्का छह रन। हृदयाची धडधड वाढणारा हा सामना आहे, अक्षरशः अंगावर शहारक अंगाला काठा येणारा हा सामना आहे। प्रेक्षक नक्कीच आपल्या जागेवर उभे झालेले आहेत, काहींचे हात नक्कीच कमरेवर, काही कपाळावर, तर काही अक्षरशः नख कुरतलताना पाहायला मिळत आहेत। नक्कीच वर्षाचा शेवट आहे, बीपी वाढवणारा हा सामना आहे, हृदयाची धडधड हृदयाचा विकार सुद्धा आणणारा हा सामना आहे। तर आयोजकांच्या वतीनं ज्याला कोणाला हृदयाचा विकार असेल, हृदयाचा त्रास असेल, तर त्यांना विनंती करतोय आपण हा सामना पाहू नका। विद्यमान उपसरपंच सन्माननीय प्रदीपजी भोईर साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे। कैलासवासी बबन शेला स्मृतिचषक 2019 प्रदीपजी भोईर साहेब आपलं हार्दिक हार्दिक स्वागत। षटकार महोत्सव जणू काही साजरा केला जातोय, चुकू नये असा क्षण, चुकू नये असा सोहळा, अतिशय जबरदस्त स्पर्धा। कैलासवासी बबन शेलार स्मृती चषकाला निश्चितपणे या एका उंचीवर घेऊन जाताना हे दोन्ही संघ, खास करून प्रतीक विषय, या मॅच में फिर एक मरतबा गर्मी लोट आई है, क्या मॅच हो रहा है, पूरी तरह से अब जीत की तरफ अग्रेसर होती भी। 3-13 का इक्वेशन, 3 गेंदे शेष और 13 रनों की जरूरत, कुछ भी हो सकता है। नक्कीच कुठल्या संघाचं 3-13 वाजतायत ते आपण पाहणार आहोत। एक निर्धाव चेंडू हा निश्चितपणे विजयाचा शिक्का उमटवू शकतो श्रीराम स्पोर्ट्स जांभूळपाडा संघासाठी, परंतु अशा प्रकारचे फटके हे शेवटपर्यंत जिवंत ठेवू शकतात वाफाळी संघाला। नाही सूरज पाटील, आखरी गेंद जब तक डाली नाही जाती तब तक कुछ नहीं कह सकते हम। अगली गेंद भावेश की, ओ हो एलिबिशन नहीं बना, दिखना दूसरे की कोशिश रहेंगी ओपर, और देखना है आउट होते हुए दूसरे के लिए सुदर्शन, वन शॉट का भी इशारा था वह, क्या डिसीजन है ओपर कृष्णा केने का, ओ हो गजब क्या अंपायरिंग। या ठिकाणी अजूनही सामना संपला असं म्हणू शकत नाही, कारण एक चेंडूमध्ये 13 धावा बहाल झालेल्या आहेत। पहिल्या दिवशी आपण जर पाहिलं तर एक चेंडूत 13 धावा बहाल झाल्या। सन्माननीय महेशजी भोईर साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे। 2 चेंडू शेष, 13 धावांची गरज आहे, 2 चेंडू शेष आहेत आणि 13 धावा। सन्माननीय महेशजी भोईर साहेब यांचं आगमन होत आहे, स्वागत आहे आपलं। सन्माननीय शेलार साहेब स्वागत आहे आपलं, त्याप्रमाणे अनंताजी राऊत साहेब स्वागत आहे आपलं। आपण मंचावरती विराजमान व्हायचंय, सामना अजून संपलेला नाहीये, 2 चेंडू शेष, 13 धावांची गरज आणि या सामन्यात प्रतीक विषयने जर का विजय प्राप्त करून दिला तर बिरबल विजय यांच्याकडनं रोख 5,000 रुपयाचा पारदर्शक आहे। अजूनही सामना संपलेला नाहीये, 2 चेंडू 13 धावांची गरज। नक्कीच ज्या पद्धतीने प्रतीक खेळतोय असं वाटतं त्याच्या हातात बॅट नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार आहे, अप्रतिम फटकेबाजी। जरी सामना नक्कीच वाफाळी संघ हारो किंवा जांभूळपाडा संघ हारो, प्रेक्षकांची मनं जिंकलेत आणि खऱ्या अर्थानं ही स्पर्धा जिंकलेली आहे, क्रिकेटचा खेळ या खेळाडूंनी जिंकलेला आहे। प्रतीक के लिए उछाल दिया गेंद को, 6 रन, क्या हो क्या सूरज पाटील, एक शॉर्ट रन अब कितना इस मैच में गुल खिलाता है देखने वाली बात है। नक्की ज्या ठिकाणी सन्माननीय विद्यमान सरपंच सरिताताई संतोष राऊत, त्याचप्रमाणे सन्माननीय संतोष राऊत साहेब यांचं आगमन झालेलं आहे, मंचावरती स्वागत आहे आपलं। कैलासवासी बबन शेलार स्मृतिचषक 2019 अतिशय दर्जेदार अशी परिस्थिती, 1 चेंडू 7 धावांची गरज। नक्कीच क्रिकेटचे जे खरे चाहते आहेत, काही प्रेमी आहेत ज्यांना खऱ्या अर्थाने क्रिकेटची ओळख आहे, अर्थात सन्माननीय निवृत्ती पाटील निवा पाटील यांनी वाफाळी संघ मॅच हारो किंवा जिंको प्रतीक यासाठी 1,000 रुपयाचं पारितोषिक दिलेले, कारण या खेळाडूंनी सर्वांचीच मनं जिंकलेत। मी तर म्हणेन सर्व प्रेक्षकांनी आणि सर्व खेळाडूंनी प्रतीकसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, या निश्चित रूप से जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत प्रतीकसाठी। 1 गेंद 7 रन, एक अच्छी गेंद की जरूरत जांभूळपाडा टीम के लिए, तैयार होते हुए प्रतीक सामना करते हुए भावेश का, दूर वाली छोर से राइट आर्म मोड़ दी विकेट, गेंद मैदान के बाहर और मुकाबला टाई, टाई ब्रेकर में इस मैच को जीत लिया और मैच का टर्निंग पॉइंट
जो शॉर्ट रन भागा था प्रतीक विषय ने मैच की दिशा और दशा उसने अब पूरी तरह से तय कर ली है। प्रतीक आपको आ गया ना है जो आपके इस बल्लेबाजी के लिए निवा पाटिल के तरफ से 1000 रुपए का इनाम है। भले मैच प्रतीक ने टाई की है लेकिन मैच अगर हारने का अगर कोई जिम्मा अगर कोई उठा था तो वो प्रतीक जिन्होंने शॉर्ट रन भागा था उनके लिए सुदर्शन ने अपना विकेट फेंक दिया था। एक धाव किती महत्त्वाची असते, एका धावेचं महत्त्व इथे मात्र सर्वांना दाखवून देताना मात्र हा सामना। यस, और 14 गेंदों में अर्धशतक बनाने वाले इस कप में तीसरे बल्लेबाज थे प्रतीक विषय। नक्कीच जरी वाफाळ संघ हरला असला तरी मात्र वाफाळ संघाने प्रेक्षकांची मन जिंकलेली आहेत। अप्रतिम खेळाचं प्रदर्शन प्रतीक याचं कौतुक कराव तितकं कमी। षटकार षटकार आणि षटकारांचा पाऊस इथे मात्र पाहायला मिळाला या स्पर्धेमध्ये। प्रेक्षक चर्चेचा केंद्रबिंदू प्रतीक विषय। तर सामनावीर खेळाडूकडे आपण वळतोय आणि सामनावीर खेळाडू आहे ज्याच्या बॅट मधून तब्बल 20 धावा आल्या श्रीराम स्पोर्ट्स जांभूळवाडा संघाचा अजय ठरतोय सामनावीर। अजय आपण फास्ट यायचं आहे, प्रतीक आपण यायचं आहे। प्रतीक प्रतीक आपण व्यासपीठावर यावं अशी विनंती आहे। सन्माननीय निवा पाटील साहेबांना विनंती असेल आपण पुढे यायचं आहे। आपल्या शुभ हस्ते या खेळाडूचं कौतुक करायचं आहे, या खेळाडूचं अभिनंदन करायचं आहे। नक्कीच मैदानामध्ये सर हरलेला संघ नक्कीच पुढे जिंकू शकतो परंतु मनाने हरलेला व्यक्ती कधी जिंकू शकत नाही। मनाने खऱ्या अर्थाने प्रतीक याने सगळ्यांची मनं जिंकली आहेत। जोरदार टाळ्या प्रतीकसाठी झाल्या पाहिजेत। 1000 रुपयाचं पारितोषिक दिलं जात आहे निवा पाटील यांच्या माध्यमातून। नक्कीच आपण पाहतो आहोत जखमी होता तरी सुद्धा तुटून पडला, मात्र एक धाव जी शॉर्ट काढली तीच कुठेतरी या ठिकाणी अंगाशी आली। नाणेफेकीकडे जात आहोत सन्माननीय आमचे सारे बबन काकांचे जावई, सन्माननीय पाटील साहेब, नरेशजी पाटील, प्रमोदजी जोगमार्गे, सन्माननीय ठाकरे साहेब आणि सदनजी पाटील। आपल्या शुभ हस्ते आपण उपांत्य फेरीच्या सामन्याची नाणेफेकी करणार आहोत। सामना 4 षटकांचा राहील। श्रीराम जांभूळपाडा वर्सेस सरस्वती खालिंग असा आपण सामना पाहणार आहोत। आणि नुकत्याच झालेल्या सामन्यामध्ये मॅन ऑफ द मॅचचा मानकरी खेळाडू ठरतोय